नमस्कार. मराठी टिप्स एरिया यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्दी, खोकला आणि छातीमध्ये कफ होणं या सामान्य गोष्टी आहेत आणि ऋतू बदल झाला की आपल्याला या गोष्टी सहज जाणवतात आणि याच्यावर वेगवेगळे उपाय आपण करत असतो. तर अतिशय सोपा, सहज आणि एकच वेळेस खाऊन तुमची सर्दी, खोकला आणि छातीमधला कफ पूर्णपणे मोकळा करणारा हा अतिशय सोपा उपाय, सहज करता येईल असा उपाय आज आपण पाहणार आहोत. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे, हे तुम्हाला चित्रामध्ये सहज दिसतंय, याला आळसी किंवा जवस असं म्हणतो. जवस सर्व किराणा दुकानामध्ये किंवा सर्वांच्या घरामध्ये सहसा जवस असतंच. या जवसाचा उपयोग तुम्ही याच्या आधी ऐकला नसेल. सर्दी खोकल्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही वनस्पती आहे आणि याने एकच वेळेस जरी तुम्ही हा उपाय केला तरी तुमची सर्दी, खोकला आणि छातीमधला जो कफ आहे तो निघून जातो. त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये असणारी जी बद्धकोष्ठता आहे, पोट साफ न होण्याची जी समस्या आहे ती सुद्धा निघून जाते आणि तुमचं वजन सुद्धा EMI इंडेक्सनुसार योग्य होण्यास याची मदत होते. अशी ही वनस्पती आहे. या वनस्पतीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लायनोलेइक आणि लायनोलेनिक ऍसिड असतं आणि त्याच पद्धतीने याच्यामध्ये फॉस्फरस, लोह, कॅरोटीन, थायमिन, रायबोफ्लेविन आणि ओमेगा-3 सुद्धा याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतं. आणि सर्दी, खोकला आणि श्वसनाचे जेवढे आजार आहेत, एवढंच कशाला तर या वनस्पतीनं TB सारखा रोग सुद्धा बरा होतो. अशी ही अतिशय महत्वाची वनस्पती आहे. तर काय करायचं आहे, अतिशय सोपा उपाय आहे. 1 चम्मच जवस घ्यायचा आहे किंवा अलसी घ्यायची आहे, खायची आहे आणि त्यानंतर एक पूर्ण चावून, बारीक चावून खाल्ल्यानंतर 1 चम्मच मध घ्यायचा आहे आणि मध त्याच्यावर खायचा आहे. किती सोपा उपाय आहे, सहज करता येईल असा उपाय आहे आणि याने तुमच्या शरीरातली सर्दी, खोकला आणि छातीमधला कफ एकच वेळेस जरी तुम्ही हा उपाय केला तरी निघून जातो आणि कुठलाही साईड इफेक्ट नसणारा सहज असा उपाय आहे. तुम्ही अवश्य करून बघा. तुमचे श्वसनचे जेवढे रोग आहेत, निमोनिया, ब्रोंकायटिस, हे सुद्धा याने सहज बरे होतात. अशी ही वनस्पती आहे. तर 1 चम्मच जवस खायचा आहे आणि त्यानंतर 1 चम्मच मध आपल्याला खायचं आहे आणि जर तुम्हाला शक्य असेल तर त्यानंतर 1 ते 2 कप तुम्हाला कोमट पाणी प्यायचं आहे. कोमट पाणी जरी नाही पिले तरी चालतं, साधं पाणी पिलं तरी चालतं, पण जर कोमट पाणी पिले तर तुमचा कफ जो आहे तो पटकन मोकळा होतो आणि सर्दी सुद्धा लगेच थांबून जाते. तर हा अतिशय साधा, सोपा आणि सहज करता येईल असा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. आणि उपायासाठी मराठी टिप्स एरिया यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.